आज मी ना फक्त एक वाटी ना रव्यापासून छानपैकी असा उत्तपा बनवलेला आहे. म्हणजे ह्याला आपण रवा अप्पमसुद्धा बोलू शकतो. हॉटेलमध्ये जिकडे इडली डोसा भेटतो बघा, अशा ठिकाणी हा रवा अप्पम रवा उत्तम नेहमी खायला भेटतो. पण तोच रवा अप्पम आपण घरच्या घरी अगदी कमी वेळात कमी साहित्यात बनवू शकतो. हे एकदा तुम्ही घरामध्ये करून बघा. नाश्त्याला टिफिनसाठी खूप छान आहे. बाहेरून जाऊन खाणं तर नक्की विसरता. आणि इतका छान बनतो. सोबत खोबऱ्याची चटणी घेऊ शकता, केचप घेऊ शकता, सांबार बनवू शकता आणि हे असं घरच्या घरीच रवा अप्पम तुम्ही बनवू शकता. हे बघा किती मस्त नरम सॉफ्ट आणि असं छानपैकी आपला हा रवा उत्तपा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईबर करा. चला बघून घेऊया. इकडे मी एक वाटी रवा घेतला. एकच वाटी रव्याचे आपण हे अप्पम बनवायचे आहेत. आणि एक वाटी रव्यासाठी इकडे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. हे बघा, हे बरोबर माप आहे. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी दही घ्यायचं आणि हे जरा मिक्स करून घ्यायचं. खूप छान रेसिपी आहे. या नाश्त्याला तुम्हाला खूप मस्त ऑप्शन आहे. आपण रोज सुद्धा कांदे पोहे वगैरे उपमा वगैरे खाऊनसुद्धा कंटाळा येतो. अशा वेळेस तर जरा नवीन काहीतरी ट्राय करायचं. हे बघा, असं रवा दही सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी टाकायचं. एकदम जास्त पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाकूनच ह्याचा बॅटर बनवा. हे बघा, हे असं व्यवस्थित पहिलं मिक्स करून घ्यायचं. रवा आणि दही कसं दह्याचा खूप छान याच्यामध्ये फ्लेवर येतो. एकदम असं डोश्यासारखं वाटेल तुम्हाला. हे असं थोडं थोडं पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकायचं. हवं तर तुम्ही याच्यामध्ये चिमूटभर खायचा सोडासुद्धा टाकू शकता. मग छान जाळी येते. आता मी सोडा वगैरे काय वापरलेलं नाही, फक्त चवीनुसार मीठ टाकले आणि हे पीठ बघा किती छान झालेलं आहे. लगेच रवा आणि दही कसं बघा फुललं गेलेलं आहे. एकदम परफेक्ट असा बॅटर हा होत चाललेला आहे. ह्याला आपण थोडा वेळ ठेवायचं म्हणजे अजूनही चांगला फुलला जातो. मग त्यामुळं स्पंची आणि सॉफ्ट होतो आपला अप्पम. थोडंसं पाणी अजून टाकते कारण जास्त घट्ट नको आहे आणि जास्त थिक पण नको आहे, सॉरी रनी पण नको आहे. हे बघा, आता ह्याला थोडा वेळ द्यायचा. झाकण ठेवायचं, एक 10-12 मिनटं ह्याला ठेवून द्यायचं. एक 10 मिनटं झाले की आपण ह्याला चेक करायचं. तर तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर किती मस्त झालं आहे. एकदम क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे, स्मूथ आणि एकदम सॉफ्ट झालं आहे. बस हे असं बॅटर बनवायचं. रवा आणि दहीचं हे बॅटर बनवून घ्यायचं. खूप सोपी रेसिपी आहे, झटकेपट तुम्ही बनवू शकता. आणि ह्याला चांगलं फेटून घ्या, मिक्स करून घ्या. जितकं छान तुम्ही याला फेटून घेता तितकेच मस्त हे आपले अप्पम तयार होतात. तर असं पळीने घ्यायचं आणि आपले लहान मोठे छोटे तुम्हाला जसे आवडतील तसे याचं साईज करू शकता. मी जरा छोटेच करते. आणि ना कांदा मिरची टमाटे त्याच्यामध्ये हळद मसाला गरम मसाला चाट मसाला टाकून कोथिंबीर टाकून जरासं चिरून घ्यायचं बारीक. आणि मग हे अशा रव्यावर हे टाकून घ्यायचं. हे रवा अप्पम हे असं बनलं जातं. हे सगळ्या भाज्या याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. मी इकडे कांदा टमाटर मिरची आणि कोथिंबीर टाकून सोबत थोडासा चाट मसाला टाकला आहे. हळद तिखट गरम मसाला टाकायचा. मिरची टाकली असेल तर तुम्ही लाल मसाला नाही टाकला तरी चालेल. आणि हे चांगलं सेट करून घ्यायचं. बस थोडा वेळ द्यायचा. कडकपणा याच्यामध्ये तयार झाला की याला पलटी करून घ्यायचं. हे बघा, लगेच याला असं पलटी करून घ्यायचं. बस मग खालची साईडसुद्धा थोडीशी भाजली जाते. भाज्या कच्च्या असल्यामुळं ते पण भाजल्या जातात. ह्याला चांगलं भाजून घेऊया. खूप चांगला आणि सोप्या पद्धतीचा मी तुम्हाला आज हा रवा अप्पम दाखवलेला आहे. आणि आता ह्याला पलटी करून घ्यायचं व्यवस्थित. म्हणजे कसं थोड्याशा भाज्यासुद्धा शेकल्या जातात. आणि हे बघा परफेक्ट असा आपला हा रवा अप्पम रवा उत्तपा कसा तयार झालेला आहे खाण्यासाठी. गरमागरम ह्याला सर्व करायचं. काढून घ्या. जास्त काही भाजून घ्यायचं नाही कारण की जे आपण सुरुवातीला टाकतो ना त्याच वेळेस मग ते चांगलं भाजलं जातं. म्हणून जास्त काही ह्याला भाजायचं नाही. आता ह्याला पलटी करून घेते, सॉरी काढून घेते. हे बघा चांगल्या प्रकारे आपण ह्याला शेकून घेतलेलं आहे आणि भाज्या पण वरच्या शेकल्या गेल्या आहेत. हे असं जरा प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर काढून ठेवायचं. आणि सेम प्रोसेसने असे 2-4 रवा अप्पम किंवा उत्तप्पा हे असं करून घ्यायचा. थोडंसं तेल लावायचं, अगदी थोडंसं. आणि चमच्याच्या किंवा वाटीच्या साहाय्याने असं खोलगट पळीच्या साहाय्याने
हा बॅटर याच्यावर अलगद सोडायचा. हे इकडून घेते सर. हे बघा मस्त जोरासा हे असं जरा मोठा करते हावाला, असा हलक्या हाताने चमचा किंवा वाटी असं फिरून घ्यायचं, नाही तर काय होतं तुटला जाऊ शकतो. एकदम हलका हात वापरायचा. हे बघा जरा मोठा केला आहे पहिल्यापेक्षा. हे लहान मोठे असे वाढू शकता. आणि मग पुन्हा तेच आपलं कांदा टमाटर मिरची कोथिंबीर आणि हळद मीठ चाट मसाला जो टाकला आहे त्याच्यावर आपण सेट करून घेऊया. हे जे मी कटिंग केले ना ते जरा मोठे झालेत. जितकी छान बारीक चॉपिंग करतात तितकंच मस्त याच्यावर सेट होतात मग भाज्या. हे बघा जरासा थोड्याशा मोठ्या कापण्यात आल्यात, पण हरकत नाही, तुम्ही बारीकसुद्धा याला चांगले चॉपिंग करा आणि असं सेट करायचं. आणि सेम प्रोसेसनी दोन्ही बाजूनी याला भाजून घ्यायचं. सुरुवातीची खालची साईड चांगली भाजली की मग दुसरी साईड आपण थोडीशी भाजू शकतो. हे असं पलटी करून घ्यायचं. कडा सुटल्या मगच पलटी करायचं. आता याला पलटी करून घेते. हे असं स्लो गॅसवरच याला ठेवायचं, घाई करायची नाही. जोपर्यंत खालची साईड कडक होत नाही तोपर्यंत पलटी करायची घाई करू नका. व्यवस्थित काढून घेऊया आपण, याला पलटी करून घेऊया. बस झाला परफेक्ट. बघा किती छान भाजला गेलेला आहे. मस्त झालेला आहे आपला हा रवा उत्तप्पा तयार खाण्यासाठी. आणि असेच आता 2-4 करून घ्यायचे व्यवस्थितपणे. जास्त काही करपून द्यायचं नाही, जास्त काही भाजायचं नाही. बघा ह्या भाज्या पण कशा शेकल्या गेलेल्या आहेत. याचा कलर कसा मेल्ट झाला आहे बघा डोशावर उत्तप्पावर. आणि याला आता आपण चांगलं भाजून घेतलं आहे, काढून घेऊया. आणि हा तिसरासुद्धा मी टाकून घेतला आहे. सेम प्रोसेसनी मी 2-4 केलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपले हे रवा अप्पम किंवा रवा उत्तप्पा तयार झालेला आहे खाण्यासाठी. नाश्त्यासाठी खूप उत्तम पर्याय आहे. 1 वाटी रवा आणि अर्धी वाटी दह्यापासून भरपूर सारे तुम्ही करू शकता, लहान मोठे छोटे. मग तुम्ही आवडीनुसार करू शकता. खोबऱ्याची चटणी बनवायची किंवा काही नसेल तर कॅचअपसोबतसुद्धा हा मस्त लागतो. तर बघा 2-4 असे हे बनवलेले आहेत. आणि पाहू शकता किती सुंदर दिसतात. असे कुणाला पाहुण्याला गेस्टला असं जर तुम्ही करून दिलं तर किती आवडीने खातील आणि तारीफही भरपूर करतील. घरच्या घरी बनवलेलं आहे, कोणाला वाटणारसुद्धा नाही की हे घरी बनवलेत. इतकं छान लागतात. कांदा टमाटर जे आपण याच्यावर सेट केलं आहे त्याच्यामध्ये एक चाट मसालाचा तिखटपणाचा एक फ्लेवर आहे आणि खूप भारी लागतो खायला. मस्त बनतो. सकाळच्या नाश्त्यासाठी हेल्दी नाश्ता म्हणून हा तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. इतका नरम लुसलुशीत बनतो. हे बघा कुठलाही आपण इनो सोडा वगैरे नाही टाकलं तरी जाळे आलेले आहे. आणि सुंदर असा हा अप्पम आपला तयार झालेला आहे. बाहेर खर्च करण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही हे बनवू शकता. टिफिनलासुद्धा तुम्ही नेऊ शकता, काही खराब होत नाही. आणि हे बघा मस्त झाला आहे का नाही आपला हा रवा अप्पम. आणि अशी ट्राय करून बघा. भरपूर क्वांटिटीमध्ये पण बनवू शकता, पूर्ण परिवारासाठी सुद्धा बनवू शकता. आणि लहान मुलांना तर खूपच आवडेल. हे असं मस्तपैकी खोबऱ्याची चटणी किंवा सांबर वगैरे करायचं आणि याचा आनंद घ्यायचा. काय बाहेर जायची गरज आहे, खर्च करायची गरज आहे. घरच्या घरी बनवू शकतो आपण झटकेपट सोप्या पद्धतीने. बघा उत्तप्पा खायची इच्छा झाली तर मी हे लगेच घरी बनवलेलं आहे. तुम्ही पण असं नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. अशीच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करा. चला आता मी घेते फिनिश. आणि हे नक्की एकदा ट्राय करून बघा. नाश्त्यासाठी खूप छान आहे, हेल्दी आहे, पौष्टिक आहे. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.